निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। सूर्योपासना संपूर्ण आरोग्याची नांदी. लेखक निखिल कुलकर्णी. अभिवाचन निखिल कुलकर्णी आणि स्वाती महाळंक. प्रकाशन विवेकानंद केंद्र, मराठी प्रकाशन विभाग, पुणे. ओम ह्रां मित्राय नमः. ओम ह्रीं रवये नमः. ओम ह्रूं सूर्याय नमः. ओम ह्रैं भानवे नमः. ओम ह्रौं खगाय नमः. ओम ह्रः पूष्णे नमः. ओम ह्रां हिरण्यगर्भाय नमः. ओम ह्रीं मरीचये नमः. ओम ह्रूं आदित्याय नमः. ओम ह्रैं सवित्रये नमः. ओम ह्रौं अर्काय नमः. ओम ह्रः भास्कराय नमः. ओम श्री सवितृसूर्यनारायणाय नमः. मनोगत. हे तो मारीचयाचे देणे. Equally important than knowing the process, motivation comes from within, and knowing the purpose solidifies the motivation. एखादी गोष्ट का करायची हे एकदा आपल्याला पक्क समजलं, आत्मसात झालं की मग इतर कोणत्याही सक्तीशिवाय आपण ती गोष्ट करत राहतो आणि तेच जास्त महत्वाचं आहे. विवेकानंद म्हणतात, कुठलंही ज्ञान हे आतूनच येतं. आपण एखादं पुस्तक वाचतो तेव्हा आपल्यात आधीपासूनच असलेल्या त्या ज्ञानावरचा पडदा एक एक पानानं दूर होत जातो आणि मग आपल्याला त्या गोष्टीचं ज्ञान झालं असं आपण म्हणतो. माझं असं मत आहे की ज्ञानासारखीच एखादी गोष्ट करण्याची प्रेरणा ही देखील आतूनच येत असते.
सक्तीनं, लाजेकाजे खातर, भीतीपोटी किंवा कशाच्या तरी आमिषानं आपण एखादी गोष्ट काही थोडा वेळ करत देखील असू. पण असली बाहेरून आणलेली प्रेरणा ही कायमस्वरूपी नसते. ज्या क्षणी ती भीती, ती सक्ती, ते आमिष दूर होते, त्या क्षणी ती गोष्ट करण्याची आपली प्रेरणा देखील निघून जाते. त्यामुळं अशी बाहेरून उसनी आणलेली प्रेरणा, त्यातून घडलेलं कार्य आणि त्यातून मिळणारं समाधान हे सर्वच क्षणभंगूर असतं. मराठीत याला जुलमाचा रामराम असं म्हणतात. आणि आपल्याला हा जुलमाचा रामराम नकोय. याच्या उलट ही प्रेरणा जेव्हा अंतःप्रेरणा होऊन अवतरते, तेव्हा आपल्या कृतीमधला सगळा भार निघून जातो. आपल्या चित्तवृत्ती एखाद्या सुगंधासारख्या आनंदानं दरवळू लागतात. अवचिता परिमळू, झुळूकळा अळूमाळू. आणि आपण अत्यंत आवडीनं, अत्यंत प्रेमानं ती गोष्ट करू लागतो. योगाच्या आसन अवस्थेविषयी सांगताना पतंजली म्हणतात, स्थिर सुखम आसनम. याचा अर्थ, एकदा का आपल्याला त्या गोष्टीचा उद्देश समजला की आपल्या आतून आलेली प्रेरणा ही आपल्याला त्या आसनात स्थिर करते आणि आपल्याला परमसुखाचा लाभ करून देते. आणि मग याच्या पुढची पायरी म्हणजे ततोद्वंद्वानभिघातः. म्हणजे अशा संपूर्ण स्वस्थ अशा आसनात आपण स्थिरावलो की आपल्यातलं द्वंद्व हळूहळू संपून जातं आणि तोच खरा योग आहे. सूर्यनमस्कारातून संपूर्ण विचारविरहित अवस्था कशी प्राप्त करता येईल, सूर्यनमस्कारातून आपल्या मनाची सुरुवातीची एंट्रॉपी कशी कमी ठेवता येईल आणि त्यातून आपलं आत्मिक बल कसं वाढवता येईल, सूर्यनमस्कारातून आपल्या शरीराची काळजी घेता घेता अल्झायमर, पार्किन्सन्स, मधुमेह, हृदयविकार यासारख्या रोगांना कसा प्रतिकार करता येईल, श्वासाच्या मदतीनं आपल्या विचारांवर कसं नियंत्रण प्रस्थापित करता येईल, आपल्या डाव्या मेंदूपासून फारकत घेत उजव्या मेंदूतील आपलं वास्तव्य कसं वाढवता येईल आणि ज्या योगे आपणच आपल्या सेल्फ इम्पोज्ड क्षमता आणि मर्यादा ओळखून त्यावर कशी मात करू, यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न या पुस्तकात केलेला आहे. तरी मला सर्वात महत्त्वाचा मुद्दा वाटतो तो म्हणजे सूर्यनमस्कारातून साध्य होणारी कृतज्ञता. ज्या पंचमहाभूतांपासून आपण घडलो, त्यांचा आद्य निर्माता असलेल्या करुणारस सिंधू अशा त्या आदिभूताचे मनापासून आभार मानणे हे मला तरी प्रत्येक जीवाचं आद्य कर्तव्यच वाटतं. आपण जे खातो, जे नेसतो, जे जे काही म्हणून अनुभवतो, ते सारं त्यानंच तर तयार केलेलं आहे. असा तो हिरण्यगर्भ भास्कर माझं अज्ञान दूर करण्यासाठी माझा शोध घेत घेत माझ्या दाराशी आलेला आहे. आता त्या योगीराजाला दोन्ही हात जोडून काया वाचा मने नमस्कार करणे हे खरं तर माझं मोठंच भाग्य आहे असं मला वाटतं. बोधूनी ठेले मन तव जाले आन, सोकोनी घेतले प्राण माझे गे माय. इथं त्याला मागायचं काहीच नाही, उलट आजवर मिळालेल्या प्रत्येक गोष्टीसाठी त्याचे फक्त मनापासून आभार मानायचे आहेत. आणि अशा आभारातून नेमकं काय होणार आहे याचा शास्त्रीय अभ्यास देखील आपल्याला वाचायला आवडेल याची मला खात्री आहे. मी लहान असताना मिरजेतल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं माझ्या वडिलांना एका सत्कार समारंभात विवेकानंदांचा एक पूर्णाकृती पुतळा दिला होता. कन्याकुमारीच्या खडकावर संपूर्ण भगवी कफनी लेवून उभे असलेले विवेकानंद शोकेसमधून सारखे माझ्याकडे बघत आहेत असंच मला वाटायचं. त्या पुतळ्याकडे पाहत पाहत माझं लहानपण गेलं. त्या पुतळ्यानं विवेकानंदांविषयी माझ्या मनात एक जबरदस्त कुतूहल निर्माण केलं आणि आज त्यांच्या नावानं चालवल्या जाणाऱ्या प्रकाशन संस्थेतर्फे माझं हे पुस्तक प्रसिद्ध होत आहे. हा माझा मोठाच सन्मान आहे. हा माझ्या आईवडिलांचा जसा आशीर्वाद आहे तितकाच तो विवेकानंदांचा देखील आशीर्वाद आहे असंच मी समजतो. हे पुस्तक प्रसिद्ध होण्यामागं अनेक हात आहेत, अनेक शुभेच्छा आहेत, अनेक आशीर्वाद आहेत. सर्वांचा उल्लेख करणं जरी शक्य नसलं तरी काही उल्लेख करावेच लागतील. बाईट्स ऑफ इंडियाचे संपादक श्री अनिकेत कोनकर, विवेकानंद केंद्राचे मराठी प्रकाशन विभाग प्रमुख श्री सुधीर जोगळेकर, टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे श्री दीपक ज टिळक, वक्तृत्वोत्तेजक सभेचे कार्यवाह वैद्यराज श्री मंदार बेडेकर यांनी वेळोवेळी दिलेली संधी आणि प्रोत्साहन हे शब्दांच्या पलीकडचं आहे. विवेकानंद केंद्राचे पूर्व जीवनवृत्ती आणि पातंजल योगदर्शन या ग्रंथाचे लेखक डॉक्टर श्री श्रीराम आगाशे यांनी लिहून दिलेली पुस्तकाची ओळख म्हणजे तर आजच्या काळातल्या ऋषितुल्य विद्वानांनी दिलेला आशीर्वादच म्हटला पाहिजे. त्यांची योगाविषयीची आत्मीयता, तळमळ
आणि व्युत्पत्ती शब्दाशब्दातून दीपवत राहते. राजहंस प्रकाशनाच्या लेखिका वसुंधरा काशीकर यांची प्रस्तावना पुस्तकाला लाभली आहे. माझ्या एका शब्दाखातर त्यांनी वेळात वेळ काढून ही प्रस्तावना लिहिली. मैत्रीत आभार मानायचे नसतात, तरी देखील त्यांच्या ऋणात मी राहू इच्छितो. मिल्पिटास कॅलिफोर्नियामधल्या श्री सत्यनारायण स्वामी मंदिराचे विश्वस्त श्री राम भूपालम गारू आणि मिल्पिटासमधल्याच शिर्डी साई परिवारच्या विश्वस्त सौ नीलम ओबेरॉय, माझी पत्नी अस्मिता आणि माझ्या मुली आर्चिस रेनिसा यांच्या संपूर्ण सहभागाशिवाय आणि प्रोत्साहनाशिवाय हा सूर्यनमस्काराचा यज्ञ कसा सुरू राहिला असता हे त्या सूर्यनारायणालाच ठाऊक. कित्येक वेळी रविवारी माझा वर्ग सुरू होण्याआधी भल्या पहाटे उठून या मंडळींनी मंदिर झाडून घेण्यापासून सतरंजीच्या घड्या करेपर्यंत मदत केलेली आहे. या सर्वांचा सेवाभाव हा शब्दातीत आहे. श्री पद्मिनी कुमार यांच्या उल्लेखाशिवाय हे कार्य अपूर्णच आहे. वास्तविक कॉर्पोरेट सक्सेस हाच यशाचा एकमेव निकष मानत चाललेल्या माझ्यासारख्या एका आत्ममग्न माणसाला त्याच्या आत्मसंतुष्ट निद्रेतून जागा करून त्याला त्याच्या कर्तव्याची आठवण कुणी करून दिली असेल तर ती श्री पद्मिनी कुमारांनी. पद्मिनी कुमार हे अमेरिकेतल्या कॉर्पोरेट क्षेत्रातून अत्यंत उच्च पदावरून निवृत्त झाले आणि मग त्यांनी वैदिक साहित्याचं अध्ययन आणि अध्यापन करण्याचा ध्यासच घेतला. निष्काम कर्मयोगाची त्यांनी मला जी ओळख करून दिली ती केवळ अद्वितीय आहे. त्यानंतर माझा दृष्टिकोन हा संपूर्णपणे बदलून गेला असं म्हटलं तरी ते वावगं होणार नाही. आपल्याही आयुष्याला काही अर्थ आहे, आपल्यावरही काहीतरी देण्याचं उत्तरदायित्व आहे याची मला प्रकर्षानं जाणीव झाली आणि त्यातूनच मग पुढं विनामूल्य सूर्यनमस्कार वर्गांच्या संकल्पनेचा जन्म झाला. त्यातून पुढं एका मोठ्याच कार्याची रूपरेषा माझ्यासमोर उलगडत गेली. माझ्या वर्गात येणाऱ्या कित्येकांची सिगारेट बंद झाली, दारू बंद झाली, व्यायाम सुरू झाला, आरोग्य सुधारत गेलं आणि या सगळ्याबरोबर मला देखील माझ्या जगण्याचा अर्थ कळत गेला. अर्थात मी कुणी लेखक नाही, विचारवंत नाही, योगी नाही. मी एक सामान्य वाचक आहे. माझ्या वाचनातून, माझ्या अनुभवातून मला जे काही थोडंफार समजलं ते तुमच्यासमोर मांडण्याचा एक प्रयत्न मी केलेला आहे. त्यातून अनावधानानं काही त्रुटी राहिल्या असतील, कुणाचा अनुल्लेख झाला असेल, कुणाचा मानभंग झाला असेल तर तुकोबाराय म्हणतात तसं देवळातली उंच बांधलेली घंटा वाजवत असताना आपल्याच शेंबड्या पोरानं आपल्या धोत्राचा सोगा सोडला तर त्या पोराला न रागावता आपण जसं आत्यंतिक मायेनं जवळच घेतो तसं तुम्ही देखील मला लेकरू म्हणून पदरात घ्याल अशी आशा करतो. ऑब्जेक्टिव्ह किंवा गोल किंवा उद्दिष्ट याविषयीचं विवेकानंदांचं एक वाक्य मला अतिशय आवडतं. ते म्हणतात, टेक अप वन आयडिया, मेक दॅट वन आयडिया युअर लाईफ, थिंक ऑफ इट, ड्रीम ऑफ इट, लिव्ह ऑन दॅट आयडिया. Let the brain, muscle, nerves, every part of your body be full of that idea and leave every other idea alone. This is the way to success and this is the way great spiritual giants are produced. आपल्यासाठी ती आयडिया तो आकाशातला सूर्य आहे आणि आपलं उद्दिष्ट हे त्याच्यासारखं समर्थ, ज्ञानी आणि दानशूर होत जाणं हेच असणार आहे. आपल्या या शुभ्रधवल प्रवासात या पुस्तकाची तिळा इतकी जरी मदत झाली तरी देखील त्याचं श्रेय हे देखील त्या मारीचियाचंच आहे हे वेगळं सांगणं न लगे. शुभम भवतु. सूर्यनमस्कार अलायन्स विषयी. सूर्यनमस्कार अलायन्स ही एक जागतिक संस्था आहे. ही संस्था जगातील सूर्यनमस्काराशी संबंधित समुदायाचं प्रतिनिधित्व करते. आधुनिक विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या मदतीनं आम्ही या संस्थेत सूर्यनमस्काराविषयी अभ्यास आणि संशोधन करत आहोत. प्रख्यात संशोधकांच्या, संस्थांच्या आणि विद्यापीठांच्या प्रकाशित झालेल्या संशोधनाचा उपयोग करून आम्ही सूर्यनमस्काराच्या मन, शरीर आणि ऊर्जा यावर होणाऱ्या परिणामांचा अभ्यास करत आहोत. सूर्यनमस्काराचे प्रमाणित अभ्यासक्रम तयार करून देणारी नोंदणीकृत सूर्यनमस्कार विद्यालय आणि त्यातील नोंदणीकृत सूर्यनमस्कार शिक्षकांचं असं आमचं एक जागतिक नेटवर्क आहे. हे नेटवर्क विशिष्ट उद्देशानं आणि विशिष्ट कौशल्यांच्या आधारावर काम करतं. सूर्यनमस्कार हा आपल्या नियमित दिनचर्येचा भाग व्हावा आणि त्याचे आपल्या जीवनावर दूरगामी सकारात्मक परिणाम व्हावेत यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील आहोत. शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त आणि निरोगी राहण्यासाठी सूर्यनमस्काराचा एक व्यायाम म्हणून आम्ही अभ्यास आणि सराव करतच आहोत. तसाच ध्यानासाठी आणि आपल्या प्रत्येकातला सूर्य जागृत व्हावा
यासाठी एक साधना म्हणूनही सूर्यनमस्काराचा आम्ही अभ्यास आणि सराव करत आहोत. आम्ही सूर्यनमस्काराचा सराव आपल्यातील क्षमता आणि मर्यादा ओळखण्याचं साधन म्हणून देखील करत आहोत. मग आपल्या क्षमता वाढवून आणि आपल्या मर्यादांवर मात करून आपण जीवनात जे काही करू त्यात नक्की यशस्वी होऊ अशी आमची खात्री आहे. सूर्यनमस्कार अलायन्समध्ये आम्ही प्रमाणित आणि व्यावसायिक अभ्यासक्रम करून देतो आणि तो पूर्णपणे यशस्वी झाल्यावर प्रमाणपत्रही देतो. आम्ही अनेक सामाजिक उपक्रमांचं आयोजन करतो आणि जगभर वेगवेगळ्या निसर्गरम्य ठिकाणी सूर्यनमस्कारांचं सादरीकरण करून निसर्गाशी एकरूप व्हायची संधी देखील देतो. आम्ही सूर्यनमस्काराच्या उच्च गुणवत्तेच्या, सुशिक्षित, सहज आणि योग्य अशा शिकवणीला प्रोत्साहन आणि समर्थन देतो. सूर्यनमस्कारांचा जुनाट आणि तीव्र अशा रोगांवर होणारा परिणाम अभ्यासण्यासाठी मोठ्या विद्यापीठांनी आणि संस्थांनी आयोजित केलेलं संशोधन प्रकल्प आम्ही हातीही घेतो आणि त्यात सहभागीही होतो. आम्ही सूर्यनमस्काराच्या संदर्भात आरोग्य, ध्यान आणि योग याच्याशी संबंधित विविध पैलूंवर लेख, ब्लॉग, पुस्तके देखील प्रकाशित करतो. तेव्हा आम्हाला जरूर भेटा. suryanamaskar.alliance.org. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.